बाबू बाबू बुंबा बूम बूम बाबू बूम बोला बूम बूम बोल बोल बूम बाबू कुत्ता कसा करतो कुत्ता कुत्ता कसा करतो बूम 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 बोल बोल कुत्ता कसा करतो बूम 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 आला ना बूम लाजतो बाबू. अरे हो हो अरे उतारला बाबू उतारला उतारला उतारला. हो नवीन हमा 100% प्युअर बॉय बस. 100% प्युअर रक्षण करेल. जर कोणी त्रास दिला त्याला असं बाबू ये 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 इकडे ये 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 चल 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 आदर चल. हाँ अरे उभं राहिला आमचं बाबू. बाबू बघू ये